गणपती बाप्पा गणपती बाप्पा। सर्वांना नमस्ते। नमस्ते। तर आज आपण कुठे आलोय? आपल्या विक्रोळीच्या घरी। विक्रोळीच्या घरी, कारण आज आपले गणपती बाप्पा येणार आहेत आणि आता आपण गणपती बाप्पाला आणायला जातोय। त्याच्यासाठी तो गणपती बाप्पाचा एवढा मोठा पाट आहे ना, त्याची आपण पहिली पूजा करतो बघा, म्हणजे कशी आपली परंपरा चालू झालेली आहे। तो आता पाट घेऊन आपण आपला ट्रक जो ठरलेला आहे त्या ट्रकमध्ये तो आता पाट ठेवून आपण आता गणपती बाप्पाला आणायला जातोय। आणि हे आपलं घर बघा किती कलर चढलाय घरावरती पावसामुळे। हो, पूर्ण एकदम कलर चढला। नेहमी गणपती आपला घाटकोपरवरूनच आणतो, जसा गणपती चालू झाला आहे ना तसा आपला एकाच ठिकाणी घाटकोपरवरूनच गणपती बाप्पा आणतो। हो, तर आम्ही जात होतो, ट्रक मिस झाला, पण घाटकोपर स्टेशनच्या बाहेर आम्हाला ट्रक मिळाला बरोबर। तर आम्ही बघा व्यवस्थित पोचलो आणि भरपूर प्रकारचे इकडे गणपती आहेत बघा, काय डिझाईन आहे, काय सुंदर आहे। आणि लाईन तर एवढी आहे इथे की गर्दी झाली आहे तिकडे, सर्व आपापल्या लाईनीत लागलेले आहेत। आणि आपण पण आता आपल्यासाठी आपण लाईन लावली आहे। जेव्हा आता आपला गणपती बाप्पाला उचलायची लाईन येईल जवळ, तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवतो। आणि इथे आपले हे वेगवेगळे गणपती बघा, किती छान डेकोरेशन केलंय, किती सुंदर वाटतंय। कलर पण एकदम उठावा आहे गणपतीचा, एकदम छान। आणि बाहेर हे घाटकोपरची एरिया आहे बघा। आपला नंबर आलेला आहे, तर आपण आपल्या ट्रकला बोलवतोय। आता आपला नंबर आला, आता आपण आपल्या गणपती बाप्पाला ट्रकमध्ये बसवणार आहे। बाहेर तर गर्दी तर तेवढीच, आतमध्ये पण गर्दी सर्व लाईनीत। आणि आम्ही लाईनीची वाट बघतोय की आता आमचा नंबर येईल आणि आता आपण आपल्या गणपती बाप्पाला नेणार आहे। तर लाईन आम्ही लावलेली आहे, त्यापर्यंत तुम्ही बाकीचे इतर गणपती बघून घ्या, एकदम छान आणि वेगवेगळ्या पद्धतीचे बघा। आता आपला नंबर लागलेला आहे आणि हे आपले गणपती बाप्पा आहेत, अष्टविनायकचे गणपती, एकदम मूर्ती एकदम छान। आपले कार्यकर्ते बघा गणपती बाप्पाला कसे आणतात आहेत। भरपूर गर्दी आहे आणि सर्वांना बाहेर काढलेलं आहे, म्हणजे आपला गणपती बाप्पा व्यवस्थित येईल। आता आपल्याला व्यवस्थित विक्रोळीला न्यायचं आपल्या गणपती बाप्पा। आता आपण आपल्या विक्रोळीला यायला निघालो आहे, सर्व रॅली घेऊन बघा आम्ही निघालो। आणि येताना आता विक्रोळीला येताना आम्ही बाईकवरून आलो सर्व, आणि बाईकवरून बघा तुम्ही सर्व गर्दी बघू शकता। आणि तुम्हाला इतरही गणपती तुम्हाला बघायला मिळतील इकडे।
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा तर अशा प्रकारे बघा आपल्या विक्रोलीचा अष्टविनायकचा 11 दिवसाचा गणपती, सर्वांच्या नवसाला पावणारा, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारा अष्टविनायकचा गणपती आपल्या मंडपात आलेला आहे. तर सर्वांनी 11 दिवस इथे यावे आरतीसाठी. सर्वांच्या हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा असा हा आमचा अष्टविनायकचा गणपती. मग येत आहे ना दर्शन घ्यायला. 11 दिवसाचा आहे.